Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Salad Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. त्या संदर्भान हांगा सतर्कची फूल टीम महाराष्ट्रांतल्यान आयला आनी तांच्यांनी हे आयज प्रेजेंट केले सगळ्यांक. कलेक्टर मॅडम आशिल्ली सगळ्यांक तांच्यांनी प्रेजेंट केला आनी आमकां दिसता की हो एक वेगळो प्रयोग गोंयांत आमी करपाक शकता. ज्या ज्या जाग्यार लँडस्लायड जाता थंय हें जर सुरू जालें जाल्यार आमकां रिपोर्टींग बरें मेळटलें अशें आमकां दिसता. हांगा सतर्कची टीम आसा आनी तुमी पळयतले की हे रेन गेट सारकी सिंपल गोंया खातीर कस्टमायज केल्या आनी तांचें ॲपूय आसा. सो जर सिटीजन रिपोर्टींग करीत त्या एरियांतलो रेनफॉल जाल्यार आनी त्या जाग्यान घटना ज्यो घडटा, झाडां पडटा किंवा फातर कोसळटा किंवा जमीन कोसळटा हें जर रिपोर्टींग सुरू जालें जाल्यार एक अलर्ट सिस्टम लोक सहभागांतल्यान जावपाक शकता अशें आमकां दिसता. लँडस्लायड कमिटी कॉन्स्टिट्यूट केल्ली सरकारान, तातूंत कलेक्टर चेअरमॅन आशिल्ली, बाकीचे एक्सपर्ट मेंबरय आशिल्ले. हा एकदम सिंपल रेन गेज म्हणजे पर्जन्यमापक आम्ही बनवलेला आहे. हा नागरिकांसाठी आहे आणि याच्यामध्ये सिंपल आपल्याला पावसाची हाईट मोजायची असते. याला आपण एक ओपन एरियामध्ये ठेवतो आणि रोज सकाळी 8:30ला याची नोंद आपल्याला घ्यायची की किती याच्यामध्ये पाऊस झालेला आहे. पाऊस याच्यामध्ये पडल्यानंतर याची हाईट इथे कळते आपल्याला. पाऊस आल्यानंतर हा किती मिलीमीटरमध्ये हाईट आहे ही आपल्याला रोजची नोंद घ्यायची आहे. 8:30 ही एक स्टँडर्ड सकाळची वेळ आहे. 24 तासासाठी 8:30 सकाळची, आणि जेव्हा आपल्याला 12 तासाचं पाहिजे असतं तेव्हा सकाळी 8:30 नंतर आपण रात्री 8:30चा एक नोंद घेतो. अशी आम्ही नोंदणी घेण्यासाठी एक पत्रक आम्ही प्रत्येकांना दिलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येकांनी आपापली नोंद त्याच्यामध्ये घ्यायची. तसेच आमचा ॲप आहे, ॲपवरही ते आपले नोंद त्याच्यामध्ये टाकू शकतात. ॲप आपल्यावर टाकल्यानंतर हा सगळा डाटा सेंट्रलाइज ॲक्युमुलेट होणार आणि याच्यावरनं आपल्याला किती रेनफॉल मिळाला ते कळणार. मोजायचं आणि त्याची नोंदणी घ्यायची हे काम नागरिकांनी करावं ते खूप छान राहील आहे. त्यामुळे आम्ही हा एकदम सिंपल सोयीस्कर बनवला आहे जे नागरिक यातनं यूज करू शकतात आणि आपलं रोजची नोंदणी देऊ शकतात. अशा प्रकारे नागरिकांचा थेट सहभाग होईल. थेट सहभाग याच्यामध्ये की आपल्याला लँडस्लाईड प्रिडिक्शन करतामध्ये किंवा बाकी काही फ्लॅश फ्लड्स आले किंवा अजून काही पावसाचे निगडीत काही गोष्टी झाल्या तर त्याला प्रिडिक्शन करायला आपल्याला फार याच्यामध्ये हेल्प मिळेल.